इटकर यांचं आणि इथं आव्हान ठेवलं गेले सहा बॉल आणि एकवीस येतना असेल गरज. चला टॉस करण्यासाठी तर सन्माननीय चेतनजी पाटील यांना विनंती करेन की त्यांच्या शुभ हस्ते नक्की जे द्वारलेगावचे पोलीस पाटील आहेत त्यांच्या शुभ हस्ते हा नाणेफेकीचा कौल इथं केला जाईल. सहा बॉल एकवीस ची गरज असेल करण माने. या वेळेला पहिलाच बॉल खूप सुरेखरित्या अगदी यॉर्कर लेनचा हा बॉल होता आणि पंचांचा इशारा हा नो बॉल. ओवर स्टेपिंगचा नक्कीच इशारा येतोय. इथनं पाच धावसंख्या मिळते टीमच्या टोटलमध्ये पूर्णपणे पाहिलं गेलं तर. पहिल्याच बॉलवरती मॅचमध्ये पुनरागमन करत असताना टीम साई इलेवन एक चुकीच्या प्रकारचा नक्कीच बॉल आपल्याला पाहायला मिळाला. खोलवर टप्प्याचा बॉल होता पण ओवर स्टेपिंगचा इशारा इथनं गणेश म्हात्रेचा येत असताना धावसंख्या नक्कीच पाच टीमच्या टोटलमध्ये जोडल्या जातील. अजून लक्ष असेल सतरा धावसंख्येचं. सतराचा खचरा नक्कीच कोणत्या टीमवरती येईल ते नक्कीच येणारा काळ आणि येणारा वेळच इथनं ठरवेल. सतरा आकड्यावरचा जर विचार केला गेला तर सतरा जुळ एक माफ करा सोळा धावसंख्या जितनं असेल गरज. जितनं बॉल शिल्लक असेल फ्री हिटचा हा बॉल असेल चौकार त्याच्यावरती एक एक्स्ट्रा धाव तुम्हाला पाहायला मिळाली. धावसंख्या पाचने वाढत असताना अजूनही सोळाची जितनं असेल गरज जिंकण्यासाठी. यावेळेला पुन्हा एकदा यॉर्कर लेन वाईट यॉर्कर तुम्हाला पाहायला मिळाला. याच्या अगोदरचा हा चेंडू सेम होता पण ओवर स्टेपिंग मुले नक्कीच श्रीरक्षिकाचा चुकी मुले जिथे प्रेम भोईर होते त्यांच्या हातातून निसटला गेला बॉल. त्या बॉलवरती पाच धावसंख्या आल्या आणि लगेच चोख प्रत्युत्तर देत असताना आपल्याला नक्कीच गोलंदाज गुड्डू पाहायला मिळतोय. मागच्या षटकामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स गुड्डूनं दाखवला होता. कमबॅकीचं षटक हाताळलं होतं पण ही जिम्मेदारी असेल या मॅचची गुड्डूवरती. करण भानेसाठी गुड्डू. यावेळेला अजून एक चांगला बॉल एस टीच्या मागे शॉट फाईन निघला. चेंडूची अडवणूक करण भानेच्या खात्यामध्ये एकच धावीतनं जोडली जाईल. प्रत्येक चेंडूवरती नक्की समीकरण इथनं बदलताना तुम्हाला पाहायला मिळतंय. साई इलेवन टीम आता थोडीशी पाहिलं गेलं तर स्ट्रॉंग झोनमध्ये इथे येत असताना कारण नशिबाचा चौकार त्याच्यावरती आला. नो बॉल त्याच्यावरती पाच धावा नक्कीच अंकित झाला. त्याच्यावरती सिंगल आपल्याला पाहायला मिळाली. धावसंख्येचा विचार केला गेला तर धावफलक आता 36 या आकड्यावरती पाहायला मिळतंय जिथे लक्ष होतं 51 धावसंख्येचं. पूर्णपणे मॅच पारडे इथनं जड करत असताना साई इलेवन टीम कारण पाच धावसंख्या एक्स्ट्रा टीमच्या टोटलमध्ये जोडला गेला. अजूनही पाहिलं गेलं तर लक्ष असेल 15 धावसंख्येचं. चार बॉल 15 नक्कीच उत्कंठा वाढली असेल दोन्ही टीमची कारण हा सामना दोन्ही टीममध्ये इक्वल तुम्हाला पाहायला मिळतोय. गुड्डू नचिकेतसाठी हा बॉल होता अगदी ऑप्स्टिकवरती प्राचारण केलं गेलं होतं. स्ट्राईक रोटेट करण्याचा नक्कीच प्रयत्न असेल करण भाने यांचा. इथनं विकेट सॅक्रिफाईस नक्कीच करावी लागेल. नचिकेतला परतावा लागेल आता मैदानाच्या बाहेर. या निर्णायक क्षणाला गुड्डूची चांगली गोलंदाजी इथनं पूर्णपणे उपयुक्त ठरत असताना टीम विक्रांत किनी यंगस्टार या पूर्णपणे टीमला कारण एकावर धावसंख्येचं लक्ष चेस करण्याच्या अनुषंगाने दोन गडी बाद झाल्यात. पूर्णपणे स्ट्रॉंग झोनमध्ये आता विक्रांत किनी यंगस्टार ही टीम येत असताना 51 धावसंख्येचं लक्ष चेस करता वेळेस नक्कीच घाम फोडला जातोय साई इलेवन टीमला कारण टॉस जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला होता. ते निर्णय थोडंसं पूर्णपणे पाहिलं गेलं तर आता महागडं ठरत असताना महागडं ठरवलं गेलं गुड्डू याने कारण गुड्डू यांची उपयुक्त गोलंदाजी राहिली तर गोलंदाजीवरती असताना पूर्णपणे थांबवलं गेलं गुड्डू याने. आतापर्यंत 13 धावसंख्या त्यांनी खर्च केल्यात आणि बॉल फेकून झाल्यात ते 9. पहिल्या षटकामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारची कामगिरी राहिली होती गुड्डू यांची. समीकरण वारंवार इथनं बदलताना तुम्हाला पाहायला मिळेल जिथे बॉल शिल्लक असतील 4 गरज असेल पाहिलं गेलं तर प्रथम बॅटिंग करत असताना 15 धावसंख्येची इथनं गरज असेल. माफ करा गुड्डू करण भानेसाठी हा नक्कीच बॉल होता एक्स्ट्रा कव्हरला. क्षेत्ररक्षक अगदी एक टप्पा घेऊन त्याच्या डोक्यावरनं आधी हा चेंडू फ्लाय होतोय आणि नशिबाचा चौकार करण भानेच्या बॅटमधनं. ऑप्स्टिकवरती हा बॉल होता पाहायला गेलं तर एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक होते. अगदी त्यांच्या एक टप्पा घेऊन डोक्यावरनं फ्लाय होत असताना हा चौकार तुम्हाला पाहायला मिळाला. करण भानेच्या बॅटमधनं धावसंख्या इथनं वाढत असताना धावसंख्या 40 या आकड्यावरती. अजूनही विचार केला गेला तर 11 धावसंख्येची इथनं असेल गरज जिंकण्यासाठी टीम साई इलेवनला. इथनं मेहनतीची पराकाष्ठा करावी लागेल कारण करण भाने स्ट्रायकिंगवरती आहेत. या वेळेला कुलवर टप्प्याचा बॉल गुड बॉलिंग प्रोत्साहन वाढवत असताना समीकरण वारंवार चेंज इथनं होत असताना चांगला बॉल इथनं हाताळला गेला गुड्डू यांच्या माध्यमातनं. सातत्यानं यॉर्कर लेनचा वापर केला जातोय कधी व्हाईट यॉर्कर तर कधी पाहिलं गेलं तर अगदी मिडल स्टिकवरनं चेंडू पीच केला जातो. 11 असेल समीकरण
यावेळेला फटका तर चांगला आहे, अगदी फ्लिकचा हा फटका पूर्णपणे पाहिलं गेलं तर डॉमिन